तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 30 असे IMP GK चे प्रश्न डिस्कस करणार आहे। आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे। तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, बेसाल्ट या अग्निजन्य खडकापासून निर्माण झालेला जो काही महाराष्ट्राचा पठारी प्रदेश आहे, कोणत्या कसदार जमिनीमधून कापसाचे आणि ऊसाचं चांगलं पीक मिळतं? तर कोणती काळी जमीन असते ती? ऑप्शन क्रमांक बी रेगूर मृदा असते। कोणती? रेगूर। तर बघा, रेगूर मृदेला काळी कापसाची मृदा असं सुद्धा म्हटलं जातं। उंचीनुसार खालील शिखरांचा उतरता क्रम ओळखायचा आहे। चला पटकन ओळखायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील। पूर्णपणे डोक्याला चालना द्यायची आपल्याला। सर्वांनी बरोबर चॉईस करायचं आहे। तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी। आपला ऑप्शन क्रमांक बी उत्तर बरोबर राहील। 1 नंबरला साल्हेर, 2 नंबरला महाबळेश्वर, 3 नंबरला अस्तंबा आणि 4 नंबरला वैराटेल। आलं लक्षात? महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? कळसुबाई। कोणतं आहे? कळसुबाई। तर ते बघा नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर स्थित आहे। पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा बहुतेक भाग कोणती नदी प्रणालीमध्ये आढळते? महाराष्ट्राच्या बहुतेक भागामध्ये कोणती प्रवाह प्रणाली आढळते? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक बी वृक्षाकार। कोणती? वृक्षाकार। चौथा प्रश्न काय आपला, जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर बघा, जालन्यामध्ये एकूण किती? 8 तालुके आहेत। किती? 8। जालना शहर कुंडलिका नदीकाठी वसलेलं आहे। ब्रह्मदेशाचा थिबाराजाचा राजवाडा महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक सी रत्नागिरी। कोणत्या ठिकाणी? रत्नागिरी। ब्रह्मदेश म्हणजे सध्याचा म्यानमार देशाचे थिबाराजाचा राजवाडा थिबा पॅलेस म्हणून प्रसिद्ध आहे आणि तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये। 6 नंबरचा प्रश्न आहे, भंडारदरा गावाजवळ पाण्यात आलेले विल्सल बंधारा किंवा भंडारदरा धरण कोणत्या 2 टोकादरम्यान पसरलेलं आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक 1 कळसुबाई आणि बालेश्वर या 2 टोकादरम्यान पसरलेलं आहे। पुढचा प्रश्न बघूयात आपण। 7वा प्रश्न बघा, खूप महत्त्वाचा आहे। वनरक्षक भरतीला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जायचे, घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याच्या सभोवती कोणते जिल्हे आहेत? चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील। तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक सी नाशिक, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे आणि ठाणे। तर अहमदनगर जिल्ह्याला एकूण 7 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत। चला पुढचा प्रश्न बघूयात आपण। पुनर्रोपण पद्धती कोणत्या पिकाच्या लागवडीकरता वापरली जाते? चला 8वा प्रश्न आहे, पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील। पुनर्रोपण पद्धती कोणत्या पिकाच्या लागवडीकरता वापरली जाते? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक बी भात पिकासाठी बघा जी काही पुनर्रोपण पद्धती ती या पिकासाठी वापरली जाते। तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमी बद्दल। अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं? आपल्याला डाउनलोड करायचं आहे। आणि बघा, तुम्ही कोणता पण कोर्स घेतला त्या ठिकाणी म्हणून क्लास लावले तर 10% सूटसाठी आपला तुम्ही रेफरल कोड तुम्ही यूज करू शकता। रेफरल कोड काय आपला? SMB 2020 SMB 2020 हा आपला रेफरल कोड आहे। तर मित्रांनो, आपल्या जवळचं कोणी MHT CET 2021 साठी तयारी करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना आवर्जून माहिती सांगा, कारण की बघा अनअकॅडमी आपल्यासाठी एकदम असा गोल्डन चान्स घेऊन आलेला आहे। तर बघू शकता या ठिकाणी MHT CET 2021 लीडर्स बॅच। तर मित्रांनो, तरी लीडर्स बॅच जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली, त्याचबरोबर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तयार केलेला आहे। त्या ग्रुपला नक्कीच तुम्ही आवर्जून जॉईन व्हा आणि बघा जे काही जवळचे असतील त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा। तर मित्रांनो, आपण अनअकॅडमीवरती कोणताही कोर्स जर सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्ही आपला रेफरल कोड यूज करू शकता। रेफरल कोड आपल्याला स्क्रीनवरती दिसतच आहे, बेस्ट प्लॅन फॉर MHT CET 2021 साठी। तर या ठिकाणी बघू शकता नो कॉस्ट EMI आपल्यासाठी अवेलेबल आहे। 12 महिन्याचा प्लॅन बघू शकता 14,850 रुपयाला आहे आणि जर आपला तुम्ही रेफरल कोड यूज करा SMB 2020 तर आपल्याला लगेच यावरती 10% सूट मिळू शकते। त्याचबरोबर 6 महिन्याचा प्लॅन आहे 12,150 रुपयाला। लगेचच्या लगेच तुम्ही आपला रेफरल कोड यूज करून लगेच जॉईन होऊ शकता। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती आहे। महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक सी नाशिक। नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरतो। कुठं? नाशिक जिल्ह्यामध्ये। नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी स्थित आहे? नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा, नवेगाव हे राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थित आहे। चला पुढचा प्रश्न बघूयात आपण। महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? जो काही महाराष्ट्राचा बराचसा भूभाग आहे हा बेसाल्ट खडकापासून बनलेला आहे। कोणत्या? बेसाल्ट।
आणि बेसाल्ट खडक बघा हा अग्निजन्य खडक आहे. कोणता? अग्निजन्य. लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? काय प्रश्न आहे? लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए बुलढाणा. लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? बुलढाणा. 13 नंबरचा प्रश्न आहे धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? काय प्रश्न आहे? धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर राईट आन्सर आहे याचं ऑप्शन क्रमांक सी धुळे शहर आहे. धुळे शहर हे पांझरा नदीकाठी वसलेले. कोणत्या? पांझरा. धुळे शहराचा आराखडा सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी निश्चित केला होता. चला 14 नंबरचा प्रश्न व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे उजनी धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? काय प्रश्न आहे? जे काय उजनी धरण आहे उजनी धरण हे कोणत्या नदीवर स्थित आहे? तर याचा राईट आन्सर आहे बघा उजनी धरण हे भीमा नदीवर स्थित आहे. कोणत्या? भीमा. आलं लक्षात. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. आशियातील सर्वात जास्त क्षमतेचं पवन ऊर्जा निर्मिती केंद्र कोणतं आहे? आशियाचं सर्वात जास्त क्षमतेचं पवन ऊर्जा निर्मिती केंद्र कोणतं आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी ब्राह्मणवेल. कोणतं आहे? ब्राह्मणवेल. ब्राह्मणवेल हे ठिकाण धुळे जिल्ह्यामध्ये स्थित आहे. महाराष्ट्रामध्ये इतर पवन ऊर्जा निर्मिती केंद्रे कोणते कोणते आहेत? तर जमसांडे. जमसांडे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर वनकुसडे सातारा या ठिकाणी स्थित आहे. 16 नंबरचा प्रश्न आहे खालील पर्यायामधील आपल्याला वेगळा घटक किंवा विसंगत घटक ओळखायचा आहे. चला पटकन आन्सर द्यायचं. दौंड SRPFला प्रश्न विचारला होता. तर याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए सिद्धिविनायक. सिद्धिविनायक हे वेगळे. त्याचबरोबर बघू शकता लेण्याद्री सिद्धटेक आणि मोरगाव हे सगळे बघा अष्टविनायकाचे स्थान आहेत. आणि त्याचबरोबर सिद्धिविनायक काय आहे? हे गणपतीचं नाव आहे. 17 नंबरचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. खालीलपैकी कोणतं ठिकाण गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही आहे? खालीलपैकी कोणतं ठिकाण गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही विचारलं आपल्याला. तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक आहे नेवासा. नेवासा हे ठिकाण पवारा नदी काठावर वसलेलं शहर आहे. आणि गोदावरीवरती कोणते कोणते शहर वसलेले आहेत? नाशिक, पैठण आणि नांदेड. त्याचबरोबर पुणतांबा, कोपरगाव आणि गंगाखेड हे सुद्धा कुठं? गोदावरी नदी काठीवर वसलेले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये सन 2014 मध्ये तयार करण्यात आलेला जो काही 36वा जिल्हा आहे त्याचं नाव विचारलं आपल्याला. तर आपल्याला माहीतच असेल 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्याच्या विभाजनामधून पालघर जिल्हा निर्मित करण्यात आला होता. कोणता? पालघर. आणि हा 36वा जिल्हा अस्तित्वामध्ये आला होता. 19 नंबरचा प्रश्न काय आपला खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी? खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक डी समजू आपण पंचगंगा. कोणती आहे? पंचगंगा. पंचगंगा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाहणाऱ्या कृष्णेची उपनदी आहे. नाशिक जिल्ह्यामधील प्रसिद्ध किल्ला कोणता आहे? चला पटकन आन्सर द्यायचा आपल्याला 3 सेकंद मिळतील. सर्वांनी बरोबर चॉईस केलं. ऑप्शन क्रमांक आहे साल्हेर. तर बघा साल्हेर हे महाराष्ट्रामधील 2ऱ्या क्रमांकाचं शिखर सुद्धा आहे. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र पठार कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? आपलं जे काही महाराष्ट्राचं पठार आहे हे कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी बेसॉल्ट. कोणत्या? बेसॉल्ट खडकापासून बनलेलं आहे. 22 नंबरचा प्रश्न काय आहे महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून सर्वप्रथम घोषित करण्यात आला होता? सर्वात पहिल्यांदा कोणता जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सिंधुदुर्ग. कोणता? सिंधुदुर्ग. 23 नंबरचा प्रश्न आहे इंडिया गेट हे कोणत्या शहरामध्ये? काय प्रश्न आहे? इंडिया गेट हे कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक आहे दिल्ली. दिल्ली या ठिकाणी बघा इंडिया गेट स्थित आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपल्या महाराष्ट्रामधील सर्वात लांब नदी विचारली. तर महाराष्ट्रामधील सर्वात लांब नदी कोणती? गोदावरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई हे बघा महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर आहे. महाराष्ट्रामधील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा तर ऑप्शन क्रमांक सी अहमदनगर. खालीलपैकी कोणतं थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही आहे? खालीलपैकी कोणतं थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक आहे सातपुडा. साखरपुडा आणि सातपुडा. त्याचबरोबर बघा पाचगणी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? महाबळेश्वर या ठिकाणी. आणि महाबळेश्वर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? सातारा या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? सातारा. त्याचबरोबर माथेरान हे कुठं? कर्जत रायगड या ठिकाणी स्थित आहे. 28 नंबरचा प्रश्न आहे साल्हेर आणि मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? काय प्रश्न आहे?
साल्हेर आणि मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक सी नाशिक जिल्ह्यामध्ये. कोणत्या? नाशिक. तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखतात? तर जो काही तलावांचा जिल्हा आहे, तलावाचा जिल्हा म्हणून आपण कशाला ओळखतो? ऑप्शन क्रमांक डी गोंदिया. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आपल्याला. महाराष्ट्राचं लोकनृत्य कोणतं? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.